नमस्कार मंडळी, मी नूतन सरमाळकर. स्वागत आहे आपलं ग्रीन कुझिनमध्ये. आज आपण करणार आहोत गोळ्याची आमटी. तसं पाहिलं तर प्रत्येक स्टेटची आपली एक कोफ्ता करी असते. अशीच ही एक कोफ्ता करीच आहे ॲक्च्युली, पण ही आहे गोव्याकडची. गोव्याला कसं असतं ना की जेव्हा फिश अवेलेबल नसतात त्यावेळेला सुद्धा एक आमटी ही हवी असते. त्याला कोवळ म्हटलं जातं की फिश नाही आहे पण फिश न घालताही ती आमटी करता येते. जसं की ज्या दिवशी व्हेज जेवण करायचे, ज्या दिवशी फिश खायचं नाही आहे त्यावेळेला ही आमटी केली जाते. बघूया तर आजची आपली ही रेसिपी गोळ्याची आमटी. गोळ्याच्या आमटीसाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते बघूया. ओला नारळ खवलेला 1 कप, एक छोटा टॅमॅटो, त्याची सालं आणि बिया मी काढून घेतलेल्या आहेत, 1 टीस्पून धणे, पाव टीस्पून बडीशोप, थोडीशी एवढी चिंच, हळद अर्धा टीस्पून, 1 ते 1.5 टीस्पून मिरची पावडर. हे आपलं वाटणासाठीचं साहित्य झालं. गोळ्यासाठी आपण घेणार आहोत थोडीशी कोथिंबीर, जवळजवळ 1 चमचाभर, 1 छोटा कांदा बारीक कापून, अर्धा कप बेसन, थोडीशी मिरची पावडर जवळजवळ अर्धा टीस्पून, पाव टीस्पून धण्याची पावडर, पाव टीस्पून जिऱ्याची पावडर, थोडंसं मीठ, हळद जवळजवळ पाव टीस्पून. त्याच्यानंतर फोडणीसाठी थोडासा कांदा 1 चमचाभर, थोडासा कढीपत्ता, थोडी मेथी, मेथी अख्खी किंवा तिची डाळ, ही आहे जवळजवळ पाव टीस्पून. त्यानंतर चवीपुरतं मीठ, तेल फोडणीसाठी आणि पाणी. करूया तर सुरू आजची आपली रेसिपी. आपण पहिला प्रथम वाटण तयार करून घेणार आहोत. ओलं खोबरं, त्याच्यानंतर हा टॅमॅटो, याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण याचं वाटण करून घेऊया. हे वाटण जे आपण करणार आहोत हे अगदी बारीक हवं आहे. जसं म्हणतात ना चंदनासारखं बारीक करायचे, तसं हे बारीक हवं आहे. जर तुमच्या मिक्सरमध्ये खूप जास्त बारीक होत नसेल तर तुम्ही ते गाळणीने गाळून घ्या, पण हे अगदी बारीक हवं. तर आपण आता वाटण करून घेणार आहोत. हे वाटण आपलं रेडी झालंय. अगदी बारीक वाटून झालंय हे. याच्यानंतर आपण गोळ्यांची तयारी करणार आहोत. हा बारीक कापलेला कांदा, हे असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. या कांद्यामध्ये हे बेसन घालणार आहोत आपण. साधारणतः गोळे बनतील अशी त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. खूप पातळ करायचं नाहीये. बेसन हळूहळू त्यात ऍड करायचे. हे असं साधारण घट्टसर पीठ आपलं तयार झालंय. फोडणीसाठी आपण तेल घेणार आहोत, साधारण 2 टेबलस्पून. याला आपण मेथी घालणार आहोत फोडणीला. मेथी तडतडली की कांदा आणि कढीपत्ता. या फोडणीचा मस्त असा खमंग वास सुटलाय. कारण कढीपत्ता आणि त्याच्याबरोबर मेथी सुद्धा आहे.
कांदा अगदी थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण त्यात घालणार आहोत वाटण. याची कन्सिस्टन्सी बऱ्यापैकी पातळ ठेवायची आहे, कारण गोळे सोडले की आपोआप ही आमटी दाट होते. याच्यामध्ये मी घालते मीठ, चवीनुसार यात मीठ घालायचे. आता याला आपण एक उकळी येऊ देऊ. या आमटीला असा मस्तपैकी उकळ आलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे गोळे घालणार आहोत. छोट्या साईजचे गोळे घालायचे आणि काळजी घ्यायची की ते एकावर एक पडता कामा नये. पुन्हा एकदा झाकण लावूया. हे गोळे आपोआप शिजून वर येतील. मग गॅस बंद करू. गोळे घातल्यानंतर गॅस थोडासा मंद केलाय, त्यामुळे ते असे शिजून वर आले की हे शिजले समजायचं आणि गॅस बंद करायचा. गोळे घातल्यानंतर आपण हलवायचं नाहीये, नाहीतर ते तुटून जातात. आता ही आमटी आपली तयार झाली आहे. आमटी उकळून पुन्हा एकदा हे गोळे असे वर आले. आता ही आमटी खूप पातळ आहे, पण ही जवळजवळ 10 मिनिटांनी अगदी छान होईल. पुरेशी ती जाड होईल. ही आमटी आपली तयार झाली आहे. आपण आता गॅस बंद करूया. आजची आपली ही गोळ्यांची आमटी मस्त खमंग होते. याच्यामध्ये आंबट तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.